शहरातील व्यावसायिक इमारती, हॉटेल्स आदी इमारतींना आग लागून संभाव्य नुकसान व जीवितहानी टाळण्यासाठी चंद्रपूर महानगरपालिकेने इमारतीच्या फायर ऑडिटकडे गांभीर्याने लक्ष देणे सुरू केले आहे. शहरातील सर्व इमारतींना याबाबत नोटीस बजावण्यात आली असून ज्या इमारती मालकांनी फायर ऑडिट करवून घेतले नाही अशा इमारतींचा पाणी व वीज पुरवठा खंडित केला जाणार आहे. चंद्रपूर शहरात हजारो व्यावसायिक मालमत्ताधारक आहेत. याशिवाय सार्वजनिक व शासकीय कार्यालय देखील आहेत. या ठिकाणी नागरिकांची नेहमी वर्दळ असते. महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक उपाययोजना अधिनियम 2006 अंतर्गत व्यावसायिक मालमत्ताधारकांनी त्यांच्या व्यावसायिक ठिकाणी आग प्रतिबंधक उपाययोजना पुरेशा प्रमाणात व वेळोवेळी प्रभावीरित्या कार्यक्षम आहे का याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. याकरिता दर 6 महिन्यातून एकदा अग्निसुरक्षा व्यवस्थेचे परीक्षण करून घेणे कायदेशीररित्या बंधनकारक आहे. मात्र चंद्रपूर शहरातील बहुतांश व्यावसायिक मालमत्ताधारकांनी अग्निसुरक्षा व्यवस्थेचे परीक्षण करून घेतलेले नाही. त्यामुळे याबाबत मनपाने आपल्या हद्दीतील सर्व व्यावसायिक मालमत्ताधारकांना नोटीस बजावली आहे. शहरातील बऱ्याच व्यावसायिक मालमत्ताधारकांनी आपल्या व्यावसायिक ठिकाणी अग्निरोधक यंत्रणा स्थापित केलेली नाही. त्यामुळे अशा इमारतधारकांनी लवकरात लवकर अग्निरोधक यंत्रणा बसवून घ्यावी. तसेच ज्या इमारतींनी सक्षमता प्रमाणपत्र घेतलेले असेल त्यांनी ते करून घ्यावे अशा सूचना महानगरपालिकेने दिल्या आहेत. 28 फेब्रुवारीच्या आत ज्या इमारतींमध्ये अग्निरोधक यंत्रणा नसेल त्यांनी ती बसवून घ्यावी. तसेच ज्या इमारतींनी सक्षमता प्रमाणपत्र घेतलेले नसेल त्यांनी ते करून घ्यावे. 28 फेब्रुवारीच्या आत कारवाई न केल्यास थेट सदरच्या इमारती वापरण्यायोग्य नसल्याचे घोषित करण्यात येईल. तसेच कायद्यामध्ये नमूद असलेल्या इतर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल असा इशारा मनपा प्रशासनाने नोटीसमधून दिला आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या व्यावसायिक धारकांना आपण त्यांच्या व्यावसायिक इमारतीमध्ये अग्निरोधक यंत्रणा बसवण्याबाबत नोटीस बजावण्यात आलेली आहे. परंतु अद्याप पाहिजे त्यांच्याकडनं कोणत्याच प्रकारचं उत्तर आपल्याला या कार्यालयात प्राप्त झालेले नाही. तसेच कोणत्याच प्रकारचा अर्ज या कार्यालयात प्राप्त झालेला नाही. त्यांची आपण 28 फेब्रुवारी 2019 वाट बघणार असून जर या कालावधीमध्ये त्यांनी आपल्या व्यावसायिक ठिकाणी अग्निरोधक यंत्रणा बसवल्याचे दिसून आलेले नाही तर आपण त्यांना परत एक वेळा लवकरात लवकर अग्निरोधक यंत्रणा बसवण्यात यावी याबाबत सूचित करण्यात येणार आहे. जर त्यांनी तेव्हा पण अग्निरोधक यंत्रणा बसवण्याची कारवाई न केल्यास त्यांचा मग आपण पाणी पुरवठा बंद करणे तसेच वीज खंडित करणे तसेच महाराष्ट्र आग प्रतिबंधक व अग्नि जीवसंरक्षक उपाययोजना 2006 नमूद असल्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. याबाबत आपण त्यांना वर्तमानपत्रातून सुद्धा सूचित करण्यात आलेले आहे. त्यामुळे अशा इमारतधारकांनी लवकरात लवकर अग्निरोधक यंत्रणा बसवून घ्यावी. तसेच ज्या इमारतींनी सक्षमता प्रमाणपत्र घेतलेले असेल त्यांनी ते करून घ्यावे अशा सूचना महानगरपालिकेने दिल्या आहेत.